मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. नवीन संसद भवन माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हट्टापोटी त्या ठिकाणी उभं केलं गेलं. खरं तर नवीन संसद भवनाची गरज नव्हती, जुन्या संसद भवनातूनच या देशाचा कारभार धर्मनिरपेक्ष चालवणं गरजेचं होतं. या देशाचा कारभार भारतीय संविधानाला प्रमाण मानून चालवणं गरजेचं होतं. या देशाची लोकशाही मजबूत राखली गेली पाहिजे यासाठी संसद भवनातून देशातील सर्व पक्षाच्या खासदारांनी चांगले कायदे करणं गरजेचं होतं. असं असताना सुद्धा माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हट्टापायी नवीन संसद भवन बांधलं गेलं. त्याचं उद्घाटन 28 तारखेला होणार आहे. परंतु यामध्ये सुद्धा प्रधानमंत्री महोदयांच्या स्वतःच्या हट्टासाठी माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांचा अवमान केला जातोय, ही गोष्ट मनाला वेदना देणारी आहे. का? महिला आदिवासी आहे म्हणून तुम्ही देशाच्या सर्वोच्च पदावर बसवलं, हे लाखो वेळेस सांगितलं. तुम्हाला त्याचं भांडवल करायचंय सत्तेमध्ये, मत आदिवासींची मिळाली पाहिजेत म्हणून तुमचा तो अट्टहास होता. तिन्ही दलाच्या प्रमुख असणाऱ्या, या देशाच्या लोकशाही मजबूत ठेवणाऱ्या, न्याय व्यवस्थेच्या प्रमुख असणाऱ्या सन्माननीय राष्ट्रपती महोदय ह्या महिला आहेत, देशाच्या प्रथम नागरिक आहेत. आणि त्यांच्या हस्ते त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या संसदेचा त्या ठिकाणी जर सन्मान उद्घाटन होणार नसेल, सन्मान होणार नसेल, तर ही या देशाच्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत विचार करायला लावणारी, चिंता करायला लावणारी आणि एका विशिष्ट व्यक्तीच्या हट्टापोटी अख्ख्या देशाला वेठीस धरणारी ही सगळी गोष्ट आहे. खरं तर इथल्या धर्मव्यवस्थेने, वैदिक परंपरेने, सनातनी मनुवादी व्यवस्थेने स्त्रियांना नेहमी शूद्र ठरवलं. ते कुठल्याही जाती धर्माच्या असू द्या, स्त्री उच्चवर्णीयांची असली तरीही शूद्र असते. हे मी सांगायची गरज नाही, सगळ्या पाठ्यपुस्तकांमध्ये बऱ्यापैकी लिहून ठेवलं. आणि त्याचंच आचरण संघ करतं, भाजप करतं आणि त्यांची आयडियोलॉजी करते. कदाचित RSS ने सांगितलेलं असावं की महिलेच्या हस्ते त्या संसदेचं उद्घाटन करू नये, मग ती राष्ट्रपती जरी असली तरी. आणि आमची सगळी माणसं धर्मव्यवस्थेमध्ये एवढी गुरफुटून गेलीत, म्हणजे माननीय राष्ट्रपती महोदय सुद्धा ज्यावेळेस शपथ घेतली त्याच्यानंतर त्यांनी तंत्रमंत्र केले होते. म्हणजे हे कशाचं घोतक आहे, हे भारतीय संविधानाच्या लोकशाहीच्या धर्मनिरपेक्षतेचं घोतक आहे की एका विशिष्ट आयडियोलॉजी मध्येच अडकून राहायचं. या सगळ्यांचा हा परिपाक आहे. पण सनातनी कर्मठ व्यवस्था जर स्त्रीला शूद्र म्हणत असेल आणि एवढी देशात चर्चा होत असताना, कारण सगळ्या विरोधी पक्षांनी उद्घाटनाच्या कार्यक्रमावर, माननीय प्रधानमंत्र्यांच्या अट्टहासाच्या कार्यक्रमावर सगळ्यांनी बहिष्कार घातला. आणि तो बहिष्कार घातलेला असताना जर हे माननीय प्रधानमंत्र्यांना, त्यांच्या पक्षाच्या लोकांना, नेत्यांना, मंत्र्यांना जर कुणालाच दिसणार नसेल तर हे किती दुर्दैव आहे. खरं तर हा राष्ट्रपती महोदयांचा अवमान आहे. जर नवीन संसद भवनाचं उद्घाटनच करायचं असेल तर ते महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते केलं पाहिजे. हे माझ्यासारख्या सामान्य भारतीयांपासून सगळ्या सामाजिक राजकीय पक्षाच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, सगळ्यांची इच्छा आहे. कदाचित भाजपमधल्या सुद्धा बऱ्याच लोकांची इच्छा आहे. पण दहशत प्रधानमंत्री महोदयांची, त्याच्यामुळे त्यांची हिंमत होणार नाही त्याच्या विरोधात बोलायची. साहेब, काय चाललंय आमच्या राज्यामध्ये, आमच्या देशामध्ये? धर्मवादाने, जातीयवादाने, सनातनी कर्मठ मनुवादी व्यवस्थेने जर एवढा पगडा आमच्या इथल्या व्यवस्थेवर घातला असेल आणि त्याच्यावर कुणीच बोलणार नसेल आणि सरसकट सगळ्या राजकीय पक्षांनी भाजप सोडून जर बहिष्कार घातला असेल तर प्रधानमंत्री महोदयांनी आणि त्यांच्या सगळ्या मंत्र्यांनी आणि कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पक्षाध्यक्षांनी एकदा पुनर्विचार केला पाहिजे. आमच्या देशातली सर्वोच्च घटनात्मक पदावर बसलेली सर्वोच्च महिला ही जर स्त्री म्हणून तिला कमी लेखत असतील, ती जर एका विशिष्ट जातवर्गातली आहे म्हणून जर हे करत असतील तर यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, हे समजून घ्या समाज बांधवांनो. मला याच्यामध्ये कुठलं राजकारण आणायचं नाही, माझी तेवढी म्हणजे घाणेरडं राजकारण करण्याची
वैचारिक म्हणजे एवढी दिवाळखोरी नाही, पण मला जे बरं वाटतं बरं बोललं पाहिजे, कारण खरं बोललं पाहिजे. तुमच्यासाठी कोणी सोयीनी बरं बोलेल किंवा नाही मला माहीत नाही, पण जर जिजाऊ सावित्री अहिल्या रमाई या कर्तृत्वान महिला नसत्या तर महिलांचा कर्तृत्वाचा इतिहास इथल्या पुरुषप्रधान संस्कृतीनं दाबलाच असता. पण गणनायिकांचा इतिहास, महिलांचा इतिहास हा कर्तृत्वाचा इतिहास आहे. तो तर इतिहास तुम्ही दाबू शकणार नाही. कुठल्याही धर्मव्यवस्थेच्या महिलांच्या जर कार्याचा आलेख पाहिला तर सगळ्या टॉप लेवलला आहेत. आपल्या महानायिका बघा, देवी बघा, जे जे काही तुम्हाला कल्पना विस्तारातून मांडलं जातं त्या सगळ्या कर्तृत्वान महिला आहेत. तुम्ही ज्या पोटी जन्म घेतला ती सुद्धा महिलाच आहे. असं असताना सुद्धा आमच्या देशाचे प्रधानमंत्री जर मनात कपट ठेवून संसदेच्या सभागृहाचं जर उद्घाटन महामहिम राष्ट्रपतीच्या हस्ते करणार नसतील प्रोटोकॉलनुसार, बाकीचं सगळं जाऊ द्या, राज्याचा प्रमुख मुख्यमंत्री असतो, कधी होतं का दुसऱ्याच्या हस्ते उद्घाटन? राज्यपाल महोदयांना सुद्धा निरोप दिला जातो, लक्षात ठेवा. जसं राज्यपाल या त्या त्या राज्याचा प्रमुख असतो घटनात्मक, तसं देशाचा प्रमुख राष्ट्रपती आणि सभागृह कशाचं आहे? संसदेचं आहे, जिथं कायदेमंडळ त्या ठिकाणी निर्णय घेतं, कायदे केले जातात देशाचे, धर्मनिरपेक्ष लोकशाहीचे. तुम्ही आम्ही भारतीय आहोत, भारतीय म्हणून कुठल्या एका जातवार धर्म किंवा पंथ परंपरेचे अजिबात नाही, परंतु महिला शूद्र आहे. म्हणून कदाचित मला असं वाटतं की धर्मपंडितांनी सांगितलं असावं की त्यांच्या हस्ते करू नका. शुभ अशुभ पाळलं जात असेल, शिवताशिव झाली नाही पाहिजे, कदाचित हेच त्यांच्या मनात असावं. असं मनात कुठंतरी पाल चुकचुकते, लक्षात घ्या. आणि हे प्रशासनाकडून होतंय, शासनाकडून होतंय, याच्यापेक्षा गंभीर काहीच असू शकत नाही. आणि ज्यांची नैतिकता शून्य झाली आणि ज्यांना काहीच कळणार नाही, आणि एका व्यक्तीच्या अट्टहासापोटी जर एखाद्या सर्वोच्च पदाचा अवमान होणार असेल तर लक्षात घ्या, आमच्या देशाच्या लोकशाहीचा सुद्धा अवमान होतोय. सर्वोच्च पदाचा अवमान होतोय, तसा संविधानाचा सुद्धा अवमान होतोय. आणि हा होत असलेला अवमान तुम्ही आम्ही सहन करून घ्यायचा का, हाच सगळ्यात महत्वाचा संशोधनाचा विषय. म्हणून या माध्यमातून मला एवढं सांगावं असं वाटतं की माननीय प्रधानमंत्र्यांच्या हट्टापोटी जर महामहिम राष्ट्रपती महोदयांचा अवमान होणार असेल तर या सरकारचा, मग ते केंद्र सरकार असतील, गप्प बसणारे राज्य सरकार असतील, त्यांचे पक्ष नेते असतील सगळ्यांचा, मी या माध्यमातून जाहीर निषेध करतो. कारण ह्यांची लोकशाही ही बोथट झालेली आहे. आणि ह्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या सगळ्यात मोठ्या गोष्टी झाल्या, ज्या ज्या मोठ्या संकल्पना त्या ठिकाणी करण्यात आल्या, कारण तुम्हाला माहिती असेल महामहिम माजी राज्यपाल रामनाथ कोविंद साहेब सुद्धा एका मंदिरात गेले होते तर त्यांना शूद्र म्हणून, त्या ठिकाणी तो प्रसंग आठवा, त्यांना अडवलं गेलं होतं. हे खरंय की नाही? माझं खोटं असेल तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. पण ही धार्मिक दहशत आहे, ही वैचारिक दहशत आहे, ही सांस्कृतिक दहशतवाद आहे, जो संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही नेहमी तोडण्याचा प्रयत्न करतो. म्हणून महामहिम राष्ट्रपतींचा सन्मान झाला पाहिजे, एवढीच या माध्यमातून मागणी करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.